नमस्कार मित्रांनो, मी कलाकार अश्विनी तावरे, बारामती. माझ्या कथेचं नाव आहे पुनर्जन्म. एक 30 ते 35 वर्षाची एक स्त्री असते आणि तिचं चारित्र्य हे काही चांगलं नसतं. ती व्यवसाय जो करत असते तो वेश्या व्यवसाय असतो. समाजात त्या व्यवसायाला खूप बदनाम आहे, असेल आणि राहील अशा पद्धतीचं तिचं ते वागणं असतं. आणि तिला एक मुलगी असते. ती जी तिच्या लहान मुलीला जी लहानाचं मोठं करते, ती अशा घाण प्रकारे वागण्यातूनच ती तिच्या मुलीला लहानाचं मोठं करते. आणि तिची मुलगी जी असते ना, ती दिसायला खूप सुंदर असते, वागायला पण सुंदर असते, तिचे संस्कार छान असतात. पण तिच्या आईमुळं तिला ही समाजात बदनाम व्हावं लागतं. तिच्या कर्माची शिक्षा तिच्या मुलीला मिळते. तिच्या मुलीला व्हायचं असतं मोठ्या झाल्यानंतरनं एक डॉक्टर. पण डॉक्टर होताना पण तिला खूप अडचणी येतात. त्याचं कारण असतं तिच्या आईची जी असते ती वागणूक. तिला समाज, तिच्या शेजारचे पाजारचे, तिचे नातेवाईक, तिचे जे सगळे मित्रमैत्रीण जे असतात ते तिला सारखे हिणवतात की तुझी आई काय करते बाबा, तुझी आई किती घाण वागते आणि तुझं हे स्वप्न डॉक्टर होण्याचं, तूही तुझ्या आईसारखीच मोठी झाल्यानंतर असंच घाण वागणार, तू नाही डॉक्टर होऊ शकत वगैरे वगैरे असं तिला भरपूर हिणवलं जातं. आणि तिला ह्या सगळ्या गोष्टींचा कंटाळा येतो. एका सिच्युएशनला असं होतं की तिच्या मनात आत्महत्येचे विचार येतात. आणि त्या रात्री म्हणजे एका रात्री असं होतं, ती आत्महत्या करायला घराच्या बाहेर पडते आणि समुद्रकिनारी येते. ज्यावेळेस ती तिथं बसते, समुद्रकिनारी बसते आणि एक लाट येते जाते, एक लाट येते जाते, तिला एक विचार येतो, ह्या समुद्राची विशालता, ह्या समुद्राची अथांगता किती विशाल आहे, किती सुंदर आहे. तसंच आपलं आयुष्य पण आहे ना, खूप सुंदर आहे हे आयुष्य. आणि तिच्या मनात विचार येतो, मी पण चांगली आहे, मी पण सुंदर आहे, मी पण विचाराने चांगली आहे, मनाने चांगली आहे, पण माझ्या आईची शिक्षा मला का? तिच्या मनात असा विचार येतो, अरे मी खूप सुंदर आहे, मग मला मरणसुद्धा सुंदरच आलं पाहिजे. तिच्या मनात असा विचार येतो की आत्महत्या करणं तर खूप मोठं पाप आहे. आणि त्यापेक्षा आपण एवढं सुंदर असताना, आपले विचार, आपले संस्कार एवढे चांगलं असतानाही आपल्या मनात असा आत्महत्येचा विचार येणं हे तर त्याहून घाण आहे, असा तिच्या मनात विचार येतो. आणि ती जो किनारा असतो त्या किनाऱ्यावरती आई लिहिते. एक लाट येते, तो आई नावाचा शब्द पुसून टाकते, पुन्हा ती आई लिहिते, पुन्हा तो शब्द लाटेने पुसला जातो. म्हणजे तिच्या मनात एक असतं की ह्या लाटेवरचा शब्द पुसतो, कारण आपण घाण असतो म्हणून जग आपल्याला तसं आपल्या विचारांनी आपण जगाला आपल्याकडे बघण्याचा तसा आपला दृष्टिकोन बनवतो. पण हाच शब्द जर मी माझ्या मनात आई असा लिहिला आणि चांगला, जर तो आई हा शब्द किती सुंदर आहे हे जर मी माझ्या कर्मातून, माझ्या वागण्यातून जर जगाला दाखवून दिला, तर माझ्या आईला जगात कोणीच काहीच वाईट बोलणार नाही. तिला तिच्या चुकीची जाणीव होते, ती घरी येते, आईला घट्ट मिठी मारते आणि रडते, आई माझं चुकलं, मला माफ कर. अगं आई, तुला जगाने वेश्या व्यवसाय बोललं, तुझं जरी चारित्र्य घाण असलं तरी आई, तू आई आहेस ग, तुझ्यातली आई खरी आहे. तू चुकली, तुझी कर्म चुकली, तुझी दिशा चुकली, म्हणजे आई तू वाईट नाही. आई मी तुझ्या पाया पडते, आई मी तुला विनंती करते. आई आपण उद्यापासून एका आखीव रेखीव आयुष्याची सुरुवात करू. आई मी तुला तुझ्या कामात मदत करेल, आपण खूप सुंदर आयुष्य जगू. आई तू टेन्शन घेऊ नको, आई मी तुझ्याबरोबर आहे. आई तू फक्त तुझे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. आणि आई हे जे तू आजपर्यंत करत आली, आई ते कृपा करून ते थांबव. आई वाल्याचा वाल्मिकी व्हायला पण एक काळ गेला ग. आई तू मला मदत करशील ना? तिच्या आईच्या डोळ्यात खळखळणी पाणी येतं आणि ती तिच्या आईचे अश्रू पुसते आणि आईला म्हणते, आई आयुष्य खूप सुंदर आहे ग, ते तेवढ्याच सुंदरतेने जगायचं असतं, हे आई मला आज समजलं. आई माझं चुकलं, मला माफ कर. आई मला खरंच तू माफ कर. आणि त्या सिच्युएशनला मित्र आणि मैत्रिणींनो, त्या मायालेकी एकमेकींच्या घट्ट मिठीत पडून खूप खूप रडून घेतात. तिच्या आईला पण तिच्या चुकीची जाणीव होते आणि तिथून तिलाही समजतं की आपण जे काय वागतोय ते आपल्या वागण्याने आपल्या मुलीला समाजात किती घाण प्रकारच्या प्रश्नांच्या उत्तरांना सामोरे जावं लागतं. आणि तिथून तिच्या जे वागणं असतं ते पूर्णपणे स्टॉप होतं आणि त्या दोघी पूर्णपणे आयुष्याची सुरुवात खूप सुंदरतेने करतात, कष्ट करतात आणि ती रेग्युलरप्रमाणे तिचं जे काय आहे आयुष्य ते जगायला सुरुवात करते. मित्रमैत्रिणींनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की आपण जर आपल्या आयुष्याला चांगलं बनवायचं असेल तर आपली कर्म ही नेहमी सत्कर्मच असली पाहिजेत. आणि चांगल्या मार्गानेच जर आपण पुढं गेलो तर आपल्याला यश हे नक्की भेटतं. जर आपण जर आपल्या कर्माचा वापर जर घाण आणि गलिच्छ मार्गाने करू तर आपल्याला मिळणारं जे यश असतं ते सुद्धा घाण आणि गलिच्छच भेटतं. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की कथा मोठी न करता वेळेच्या अभावी मी माझ्या कथेचा शेवट करते. धन्यवाद. थँक्यू.